प्रकाश बाहेर सोडते, बरोबर आहे. तर कशासाठी सोडते हे आपण ऐकलं की त्याच्याजवळ दुसरे किडे वगैरे येऊ देत आणि घेऊन जाऊ देत म्हणून. तर याच्या शरीरामध्ये ना एक लुसिफेरिन म्हणून एक कंपाऊंड असतं, त्याला आपण संयुग म्हणतो. जसं वेगळे वेगळे पदार्थ आम्ही बनवतो ना, घरामध्ये वेगळे वेगळे पदार्थ, त्यांना पदार्थ म्हणता ना, तर तसंच ना त्या अळंबीच्या शरीरात सुद्धा एक पदार्थ असतो, त्याला आम्ही लुसिफेरिन म्हणतो. हां, तर लुसिफेरिन. आणि हे काय होतं की जेव्हा ऑक्सिजन, हवेमध्ये ऑक्सिजन असतो ना, त्या ऑक्सिजनचा वापर करून ते त्याचं ऑक्सिडायझेशन तयार करतं, ऑक्सिडायझेशन घडवून आणतं. आणि त्या प्रक्रियेमध्ये मग तिथे हीट तयार होत नाही. म्हणजे जेव्हा आता बॅटरी आपण जास्त वेळ चालवतो तर ती गरम होते ना, हीट तयार होते ना. तर ही अळंबीच्या मध्ये हीट नाही, आपलं अंग पण आपण जास्त उन्हात जाऊन तर गरम होतं ना. तर ही अळंबी, ती जी हीट ही काय आहे, एक ऊर्जा, एक प्रकारची ऊर्जा आहे, बरोबर आहे. तर ती अळंबी ह्या प्रक्रियेमध्ये गरम होत नाही, तर ती ऊर्जा एका प्रकाशाच्या प्रमाणे बाहेर सोडते आणि म्हणून ती आपल्याला ग्रीन दिसते. आणि आपल्यामध्ये जी ऊर्जा असते ती हीट तयार होते, म्हणजे गरम होतो आपण, बरोबर. जास्त तुम्ही वॉकिंग केलं तर तुम्हाला घामायला लागतं. तसं त्या बुरशीमध्ये काय होतं, एका ऊर्जेचं प्रकाशामध्ये रूपांतर होतं. कुठल्या कलरचा प्रकाश असतो तो, हिरव्या प्रकाशात. त्यामुळे ती आपल्याला चमकताना दिसते. आणि हा जो आहे तो रात्रीच्याच वेळेला का दिसतो, कारण आपल्या डोळ्याच्या ज्या आयसाईट्स असतात ते तो प्रकाश रेग्युलर प्रकाशामध्ये दिसत नाही, कारण पांढरा एक प्रकाशच आहे, आपण प्रकाश मारतोय आणि त्यामुळे तो हिरवा प्रकाश दिसत नाही. आणि जेव्हा डार्क होतो किंवा अंधार होतो तेव्हा हा पांढरा प्रकाश नसतो, म्हणून तो आपल्याला जास्त चांगल्या पद्धतीने हिरवा प्रकाश दिसतो. आपण मगाशी जी खाली बघितली लाकडांवर होती ती सुद्धा टॉर्च बंद केल्यावरच दिसली ना, कारण हा प्रकाश नसल्यामुळे तो प्रकाश आपल्याला जास्त प्रमाणात दिसतो. कळलं सर? तर ही आपण दोन प्रकारच्या चमकणाऱ्या काय बघितल्या, अळंब्या किंवा बुरशा बघितल्या. तर ती जी होती तिला अशी ही छत्रीसारखी दिसते ना, ती छत्रीसारखी होती का, नाही, ती लाकडाच्या आतमध्ये होती, बरोबर आहे. सो तिचं जे शरीर असतं ते धाग्यांसारखं असतं. धागे बघितलेत ना, दोरे, तर ते धाग्यांसारखं असतं आणि ते झाडाच्या आत असतं. तर इथे काय झालंय, ते झाडाच्या बाहेर आले, बरोबर. जसं एखादं फूल दिसतं ना त्याप्रमाणे ते दिसतंय, बरोबर. तर ते जे होतं ते बुरशीचं मुख्य शरीर होतं, म्हणजे आपलं मुख्य शरीर आहे. जसं झाडाचं मुख्य शरीर आहे, खोड आहे, पानं आहेत, बरोबर. आणि फळं झाडाला 12 महिने असतात का, नाही, फळ आणि फूल काही दिवसातच येतं ना, काही